या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कोकणवासियांचा जिव्हाळ्याचा सण म्हणजे गणेश चतुर्थी। ही गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपल्यानं सध्या सर्वच गणेश मूर्तिकारांची लगबग वाढली आहे। कोकणात अनेक उत्कृष्ट मूर्तिकार आपल्याला पाहायला मिळतात। मात्र वेंगुर्ला तालुक्यातील वांगणी हरिचरणगिरी येथील हेमंत मटकर यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या साकारत सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे। पाहूयात। कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे गणेशोत्सव आणि हा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि या कालावधीत लगबग वाढली आहे ती गणेश मूर्तिकारांची। आपल्या कोकणात विविध गणेश मूर्तिकार आपल्याला पाहायला मिळतात किंवा असंख्य गणेश मूर्तिकार आहेत ज्यांची वेगवेगळी खासियत आहे गणेश मूर्त्या बनवण्यामध्ये। अशाच प्रकारे मी आता आहे वेंगुर्ले तालुक्यातील वांगणी हरिचरणगिरी येथे मटकर कुटुंबीय यांच्या गणेश मूर्ती शाळेत आहे आणि या मटकर कुटुंबियांची एक वेगळी खासियत आहे गणेश मूर्ती बनवण्याची। ती म्हणजे या मूर्ती शाळेत कागदाच्या लगद्यापासून गणेश मूर्त्या जास्तीत जास्त बनवल्या जातात। त्याचप्रमाणे मातीच्याही मूर्त्या असतात व अजून एक खास गोष्ट म्हणजे की या गणेश मूर्ती शाळेत ज्या गाईच्या शेणापासून तसेच जी आपल्या शेतातील माती असते यांचं एकत्रीकरण करून गाईचं शेण आणि शेतातील माती असं एकत्रीकरण करून गोमेय जी गणेश मूर्ती आहे ती सुद्धा या ठिकाणी बनवली जाते। आपण त्यांच्याशी अधिक माहिती जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून। कशा प्रकारे ही गणेश मूर्ती शाळा किती पिढ्यांपासून चालू आहे आणि त्यांना ही नवीन संकल्पना कशी काय सुचली। मात्र यात एक वेगळी गोष्ट म्हणजे जी या गणेश मूर्ती शाळेत जे कागदी लगद्यापासून ज्या गणेश मूर्त्या बनवल्या जातात त्यांना प्रचंड मागणी ही आहे। गोवा असेल, मुंबई असेल, बँगलोर असेल या ठिकाणून या गणेश मूर्त्यांना मोठी मागणी पाहायला मिळते। त्याचप्रमाणे मातीच्या मूर्त्यासुद्धा त्यांच्याकडून बनवून मिळतात। ज्या मागणी जशी ग्राहकांची मागणी असेल किंवा जशी नागरिकांच्या गणेश मूर्त्यांची मागणी असेल त्याप्रमाणे त्या गणेश मूर्त्या ते या ठिकाणी बनवून देतात। अधिक माहिती आपण त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत। एक वेगळी गोष्ट आहे किंवा वेगळी एक गणेश मूर्तिशाळा आपल्याला आज बघायला मिळणार आहे। तर अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात। माझ्यासोबत आहेत हेमंत मटकर, श्री गणेश मूर्ती कला आकार केंद्र या गणेश मूर्तिशाळेचं नाव आहे। आणि मगाशीच सांगितल्याप्रमाणे मातीच्या कागदाच्या लगद्यापासून
गणेश मूर्त्या या मूर्ती शाळेत जास्तीत जास्त बनवल्या जातात आणि गाईचं शेण व जी आपली शेतातली माती असते याच्यापासून सुद्धा सुबक अशा मूर्त्या या ठिकाणी बनवल्या जातात. म्हणजे एक विशेष बाब म्हणजे पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या बनवणं ही या गणेश मूर्ती शाळेची खासियत आहे. अनेक आपल्याला शाडू माती POPच्या मूर्त्या आज बाजारात पाहायला मिळतात. मोठमोठ्या मूर्त्या आपल्याला बाजारात पाहायला मिळतात आणि यातच एक कागदी लगद्यापासून किंवा गाईचं शेण आणि आपल्या शेतातील जी माती आहे यांच्यापासून अशा पर्यावरणपूरक मूर्त्या या ठिकाणी बनवल्या जातात. म्हणजे ही एक मोठी गोष्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्यासोबत आहेत हेमंत मटकर. आपण त्यांच्याकडूनच अधिक माहिती याबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, स्वागत आहे आपलं कोकणसाद लाईव्हमध्ये. कोकणात अनेक गणेश मूर्तिकार आहेत आणि अनेक मोठमोठे गणेश मूर्तिकार आम्ही पाहतोय. मात्र यात आपण एक वेगळी खासियत या गणेश मूर्ती शाळेची जपली आहे किंवा गेल्या काही वर्षापासून आपण कागदी लगद्यापासून गणेश मूर्त्या बनवून त्या जवळजवळ बँगलोरपर्यंत आपल्या कागदी गेलेल्या आहेत. तर काय सांगाल, सुरुवात कशी काय झाली, काय सांगाल याबद्दल? सुरुवात झाली म्हणजे आम्ही गणेश मूर्ती संघामध्ये असल्यामुळे तिथे पहिलं आमचं ट्रेनिंगचं एक प्रकार घडलं की लगद्याच्या गणपती बनवायच्या. आमच्या बापूसाहेब संघाचे अध्यक्ष असल्यामुळे ते बोलले की नाही, आपलं एक ग्रुप बनवूया आणि पहिलं बनवून घेऊया. तिथे ते सगळं निर्णय झाल्यावर 2-3 वेळा लोकांसाठी आम्ही ट्रेनिंग लावलं संघटनेमार्फत. नंतर ते ट्रेनिंग झाल्यावर मी गोकाकला आमच्या संघटनेच्या माणसासोबत गोकाकला गेलो. तिथे गेल्यावर की मला असं समजलं की तिथे बायका काम करतात, लेडीज महिला काम करतात. त्यांना मी चौकशी केली, विचारलं. ते बोलले की आम्ही बचत गटाची माणसं आहोत. ते माझ्या डोक्यात आल्यावर मी घरी येऊन तेच ठरवलं की आपण पण इथल्या बचत गटातल्या माणसांना जवळ घ्यायचं, त्यांना विचारायचं, त्यांना शिकवायचं आणि त्यांच्याकडून हे काम करून घ्यायचं. असं ठरवल्यावर इथले वेळो असे एक वेळ असाल की कात्या कारखान्याचं इथं ट्रेनिंग लागलं असताना त्या ट्रेनिंगमध्ये बायका सगळ्या होत्या. त्या बायकांना मी 15 बायकांना विचारलं की असं नाही, असं मी गणपतीचं ट्रेनिंग लावतो, तुम्हाला 3 महिने मी शिकवणार की माझ्याकडे तुम्ही मग ते काम करायचं, जमेल का? ते बोलले हो चालेल, पण आम्हाला पहिलं शिकवायला पाहिजे. त्यावेळी मनुष्यबळ कसं आहे, आता इतर पुरुष वगैरे असतात, खूप रेट सांगतात, पगार पण भरपूर सांगतात. म्हटलं यांच्याकडून बघूया काय होतं ते. 3 महिन्यात मी 15 माणसांना पूर्णपणे ट्रेनिंग दिलं आणि त्यांना मानधन म्हणून दिवसाला पर डे 100 रुपये ठेवलं. अशा पद्धतीत काम करून त्यांच्याकडून घेतलं. 3ऱ्या महिन्यात ती ओके झाली पूर्ण. म्हणजे गणपतीचा साच्यात भरणे, फिनिशिंग करणं, हात जोडणे, इतर काही अवयव साफ करणे, सगळं काम करायला लागले. नंतर मी आणि माझ्या मुलाने असा विचार ठरवला की आतापासूनच हे काम चालू करायचं. पण एक भीती निर्माण होती, माझ्या मूर्त्या खपतील की नाही, मूर्त्या बाहेरगावी जातील की नाही. 1 वर्ष जरा खूप म्हणजे 2022 पासून सुरुवात हे 3 ह्यात असं सध्या 3रं-4थं वर्ष आहे, चालू वर्ष 4थं आहे. पण कोरोनाच्या पिरियडला मला माणसं पण घरी भेटली, त्याच्यामुळे मी आतल्यात सगळं काम केलं. बाहेर कोणाला काय तसं माहीत नव्हतं. कुठे फोटो पाठवले, काय पाठवले, अशावर ऑर्डर झाल्या. पण त्या थोड्याफार गेल्या, मूर्त्या जास्त प्रमाणात गेल्या नाही. 2ऱ्या वर्षापासून मला ऑर्डर भेटायला लागल्या की जे 100 पहिल्या गेल्या त्या आत्या जागेवर मला 200 मूर्त्या गेल्या. 3ऱ्या वर्षी कमीत कमी 300 मूर्त्या गेल्या बाहेरगावी. मुंबईला पाठवले, पुण्याला पाठवले. गोमईच्या तर मूर्त्या मला इथे येऊन मागून घेऊन जायचे. अशा पद्धतीत गोमईचं काम चाललं आणि एक मनाशी ध्येय धरलं की चालेल, बघूया काय होईल ते होईल. कारण मी गौंडी काम करणारा माणूस, ते क्षेत्र सोडून मातीच्या गणपतीत मी रुतलो. कारण आमची 3 पिढी शाळा. पण मला सगळे लोक सांगायचं की याच्यात तुला नुकसान होईल, तुला पैसे भेटणार नाही. म्हटलं बघूया, गणपतीची इच्छा असेल तर सर्व काही होऊ शकतं. याच मुद्द्याकडे मी पुन्हा येतो. ही गणेश मूर्ती शाळा म्हणजे तुम्ही आता चालवतायत, ही तुमची कितवी पिढी आहे आणि या अगोदर तुम्ही कोणाकडून तुम्हाला वसा मिळाला आहे गणेश मूर्ती शाळेचा? माझी सरासरी आता माझी 3री पिढी आहे आणि माझा आता मुलगा चालवणार ती 4थी पिढी आहे. कारण आमच्या घरंदाचंच गणपती मातीचं, त्यावेळीपासूनच 150 ते 200 गणपती घरी बनवायचे. पण ते फक्त मातीच्या, शेतमातीच्या गणपती, बाकी इतर काही नाही. आणि घरी आमचा सकल भाग असल्यामुळे, दरी भाग असल्यामुळे गणपतीला न्यायला किंवा इतर यायला खूप खर्च यायचा. इतर माणूसबळ पाहिजे होतं, त्यावेळी भेटत होतं. पण आता तसं भेटत नाही. त्यामुळे मी आता दुसरीकडे एक जागा भाड्याचा तत्त्वावर घेतली 10 वर्षाच्या करारावर. असं मनाशी ध्येय धरलं की गणपतीला हात जोडला आणि म्हटलं की ज्या ठिकाणी मी चालू करेल त्या ठिकाणी मला तो स्फूर्ती द्यायला पाहिजे आणि माझं काय मनासारखं होईल तेवढं तो. पण त्याच्याही पेक्षाही मला चांगलं स्फूर्ती भेटली आणि चांगलं फळ भेटलं असं तर मला वाटतं. मला वाटतं मगाशी जो तुम्ही मुद्दा सांगितलात की तुमच्या गणेश मूर्ती शाळेत महिला बचत गट काम करतात. मला वाटतं आपल्या इतर ठिकाणी माहीत नाही, पण मला वाटतं वेंगुर्ले तालुक्यात अशी तुमची एकमेव मूर्ती शाळा असेल ज्या ठिकाणी
वेंगुर्ला तालुका सोडूनही संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझी पहिलीच शाळा आहे. कारण मला संघटनेत सगळ्यांनी सांगितलं की संघटनेचे 500 सभासद आहेत मूर्तिकार, गणेश मूर्तिकार संघाचे. 500 सभासदमध्ये माझीच एकट्याचीच पहिली अशी शाळा घडली की बचत गटाच्या महिला घेऊन काम करता येते. निश्चित. म्हणजे पूर्ण जिल्ह्यातील लोकांनी कॉन्टॅक्ट केलं, फोन केलं. ज्यावेळी माझा पहिला व्हिडिओ यूट्यूबला आला त्यावेळी लोकांनी कॉन्टॅक्ट करायला लागले, कुठे शाळा आहे, आम्हाला यायचं आहे, आम्हाला भेटायचं आहे. अशा पद्धतीत काम घडलं. या महिलांना तुम्ही कशा प्रकारे ट्रेनिंग दिलं? सुरुवातीपासून गणेश मूर्ती बनवणं म्हणजे अगदी एकदम जोखमीचंच काम म्हणायला लागेल किंवा एक कला आहे वेगळी. मग महिलांना कशा प्रकारे तुम्ही ट्रेनिंग दिलं? पहिला पहिले ज्यावेळी आल्या त्यावेळी घाबरायला लागल्या. लोक आम्हाला हसणार, कारण आपल्या कोकणातल्या बायका असं काम करत नाही की गणेश मूर्ती या शाळेत फक्त मूर्तिकार पुरुष वर्गच असतो, स्त्रिया क्वचित असतात. कोण घरातील माणसं असली तरच ती असतात, बाहेरील कोण नसतं. त्यामुळे हे लोक बोलायला की महिला की बाहेरचे लोक आपल्याला काहीतरी बोलतील, काहीतरी नाव दूषित ठेवशील, तुमच्या मूर्त्या जातील की न, का आम्ही अशा माणसं आहोत. म्हटलं तुम्ही त्याचं काही टेन्शन करू नका, त्याला जबाबदार मी आहे, लोकांना उत्तर द्यायला मी समर्थ आहे. फक्त इथे एकच ठरवलं. त्यांची एक अट होती की आम्ही ज्यावेळी तुमचं इथे कामाला चालू कराय त्यावेळी तुमचं पेंटिंग काम होईपर्यंत बाहेरच्या माणसाला आतमध्ये घ्यायचं नाही. म्हटलं ठीक आहे. माझ्याजवळ मी आणि मुलगा आम्ही 2 जण होतो. आम्ही दोघांनी सर्वांना सामावून घेतली. 10 माणसं, 15 होती. 15तली चांगली काम करणारी 10 माणसांना आम्ही इथे ठेवली. निश्चितच. म्हणजे महिलांना सुद्धा हाताला रोजगार देण्याचं काम तुम्ही या ठिकाणी. असं झालं की इतर ठिकाणी बसून त्या गोष्टी करतात किंवा इकड तिकडच्या गोष्टी करतात. त्या आता तेच माणसं म्हणतात की आम्हाला घरी आता चैन पडत नाही, हातात गणपती यायला पाहिजे आणि गणपतीचंच काम केलं की आम्हाला समाधान वाटतं. निश्चितच ही एक मोठी बाब आहे. म्हणजे एक वेगळी बाब आहे की महिलांना सुद्धा रोजगार देण्याचं काम आणि महिलांच्या हातून गणेश मूर्ती साकारते ही एक मोठी गोष्ट आहे. दुसऱ्या मुद्द्याकडे येतोय म्हणजे गोमेय मूर्त्या आपण म्हणाले. कशा प्रकारे ह्या गोमेय मूर्त्या बनवल्या जातात त्याबद्दल काय सांगाल? गोमाई मूर्ती 1 मिनिट ठेवा, दाखवतो मी का. हे मी बनवलेली मूर्ती ही राजकोटला पाठवायची आहे. सांगून गेले ते आम्हाला पाहिजे म्हणून. ही गोमाई मूर्ती शेण आणि आपल्या शेत जमिनीतली माती, गाईचं शेण, शेत जमिनीतली माती, गाईचं गोमूत्र याच्याचपासून बनवतं. आतमध्ये फक्त की जंतू होऊ नयेत म्हणून याचा भीमसेन कापूर आणि हळद याचा वापर केला जातो. एक फुटाच्या मूर्तीचं 600 ग्राम वजन आहे. फक्त 600 ग्राम. तसेच लगद्याचं पण तेवढंच. 1 फुटाच्या मूर्तीचं 600 ते 700 ग्राम वेट येतं, वजन येतं. साधारण ह्या किती मूर्त्या बनवतात तुम्ही? याला सध्या मी पाठवले ते कमी 35 मूर्त्या होत्या ह्याच्या, पण सर्व 1 फुटाच्या होत्या. 1 फुटाच्या वर नाहीत, कारण बाहेरगावी पाठवायचे म्हणजे जबाबदारी असते, त्याच्यामुळे तशा पाठवल्या. कुठून जास्त मागणी आहे या गणेश मूर्त्या? या गणेश मूर्त्या जास्त पुण्यावरून मागणी आली. पुण्यावरून. हां. आणखी पण इथे आमच्यासोबत मळगावकर सर बनवतात मळगावला, त्यांच्याजवळ पण पुण्याचीच मागणी येते. इथे फक्त आम्ही 2 जण आहेत, सिंधुदुर्ग आणि सावंतवाडी तालुक्यात, वेंगुर्ला तालुक्यात आणि सावंतवाडी तालुक्यात 2च माणसं आम्ही बनवतो. 2च माणसं म्हणजे सिंधुदुर्गात म्हणायला लागलं 2च माणसं तुम्ही या मूर्त्या बनवतात आणि त्याला पुण्यावरून जास्तीत जास्त मागणी आहे. म्हणजे निश्चितच पर्यावरणपूरक गणेश मूर्त्यांना सुद्धा आता या ठिकाणून, पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणून मोठी मागणी आहे. आणि गोमेय म्हणजे अगदी आपल्याला एक गुणधर्मच म्हणजे जो गाय जी असते याच्यातून जे गुणधर्म असतात गायीचे ते सुद्धा या मूर्तीत पवित्रपणा पवित्र बरोबर आहे. पण आपल्या लोकांना ते जरा असं कोकणातील लोकांना जरा असं खराब वाटतं, कारण कोकणातील लोक काय म्हणतात ही गाईचं शेण म्हणजे विष्ठा झाली. पण तसं नाही. गाईचं सर्व अवयवाचं, सर्व याचं औषधाचा उपयोग होतो. औषध बनवतात, इतर काही बनवतात. त्या पद्धतीने आम्ही मूर्त्या बनवल्या. निश्चितच गायीची आपण पूजा करतो. गायी पवित्र आहे आणि गायीला आपण देवता मानतो आणि ह्याच देवतेपासून आराध्य दैवत आपलं जे आहे गणेशाची मूर्ती बनवणं म्हणजे एक सुवर्णच क्षण म्हणावा लागेल. आणि ह्या अशा प्रकारच्या मूर्त्या साधारण तुम्ही म्हटलं ती कधीपासून ह्या मूर्त्या बनवण्याला आपण सुरुवात करता? मी आता इथे माझं दरवर्षी गणेश मूर्ती झाल्या, अनंत चतुर्थी झाली की दसऱ्याला मी मूर्त करतो. दसऱ्यापासून चालू करतो गणपतीचं काम. पहिल्या वर्षभर चालू राहतं. वर्षभर काम चालू राहतं. माझ्यामुळे 10 माणसांना इतरांनाही रोजी भेटतं. हे मोठं मला म्हणजे भाग्य लाभलं असं समजायला पाहिजे. म्हणजे मंडळी निश्चितच या ठिकाणी कोकणात गणेश मूर्ती शाळा ह्या 1-2-3 महिन्या अगोदर सुरू होतात. मातीच्या गणेश मूर्त्या असतील किंवा इतर शाडू मातीच्या गणेश मूर्त्या असतील. मात्र
दसऱ्यापासून म्हणजे वर्षभरच ही गणेश मूर्ती शाळा चालते आणि या गणेश मूर्ती शाळेतून महिलांना रोजगार उपलब्ध होतो, ही मोठी गोष्ट आहे. पुढील एका मुद्द्याकडे येऊया. म्हणजे आपल्याला आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसत आहेत त्या मातीच्या लगद्यापासून बनवलेल्या कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या गणेश मूर्ती. तर काय सांगाल याबद्दल, ही संकल्पना कशी काय सुचली तुम्हाला? लगद्याच्या मूर्त्या मी पहिल्या बनवल्या त्या 1 फुटाच्या, 2 फुटाच्या, 2.5 फुटापर्यंत लगद्याच्या मूर्त्या बनवल्या. पण मला पण भीती वाटत होती की कसं जातील की नाही. त्यानंतर असं मनात मुलगा बोलला की आपल्याकडे साचे आहेत, 3 फुटाचे आहेत, 4 फुटाचे आहेत, 5 फुटाचे आहेत, आम्ही साच्यामधून बघूया, तरी प्रयत्न करून बघूया. असं म्हणता मी मोठ्या पण मूर्त्या काढल्या. आता 6 फुटापर्यंत मूर्त्या मी लगद्यामध्ये काढतो. समोरच्या पार्टीने विचारलं आम्हाला 7 फुटाच्या 8 फुटाच्या मूर्त्या देशाल तर आमची तयारी आहे. अच्छा, निश्चितच. पण कशा काय बनवल्या जातात या मूर्त्या, त्याबद्दल काय? लगदा शाडू माती घेतो आम्ही, 50% शाडू माती, 40% लगदा, आणि त्याच्यात आपली झाडापासून बनवलेली गोण असते, खडा गोण, ती 10% वापरतो. अशा पद्धतीने मिक्सरिंग करून मिक्सरला लावून त्याच्यावर लगदा स्वतःच तयार करतो आम्ही, विकत कुठून आणून. मशिनरी मी सगळ्या घेतलेल्या आहेत. पेपर कटिंगच्या मशिनरी आहेत, लगद्याचे मशीन आहे, माती मळण्याची मशीन आहे, सर्व मी घेतलेलं आहे. आणि माझ्यामुळे कसं इतरांनाही त्यांचा फायदा होतो. कोणाला पाहिजे असेल तर मी इथे बनवून देतो. आता मी या कागदाच्या लगद्याच्या मूर्त्या जास्तीत जास्त बघितल्या, मग या मूर्त्यांना कुठून मागणी आहे, काय? कागदी लगद्याच्या मूर्त्यांना आत्ता हे गेल्या वर्षापासून बॉम्बेला भरपूर मागणी आली. बॉम्बेवरून पार्ट्या फोन करतात, येऊन इथे प्रत्यक्ष बघून पण गेले, आम्हाला पाहिजे म्हणून सांगून गेले. म्हणजे व्यवहार झालेला आहे अशा पद्धतीत आमच्याकडून. जास्त मुंबईला आता ते मुंबईचे बघून स्थानिक लोक बोलायला की आम्हाला POP पेक्षाही हलक्या पडतात. आणि POPचा आता कोकणात सध्या यंदा भरपूर राज असल्यामुळे लोक रेट जास्त ठेवल्याने मूर्तिकाराने माझ्याकडे गेल्यामुळे ते बोलतात तुमच्याकडे रेट कमी आहे. तर म्हटलं नाही, माझ्या हे लगद्याच्या मूर्त्या आहेत, चांगल्या आहेत, लवकर विरघळणाऱ्या आहेत आणि वजनाला POP पेक्षाही हलके आहेत. त्यामुळे आता इथे पण स्थानिक लोकांनी बुक केलं. कमीत कमी माझे 50 मूर्ती इथे स्थानिक लोकांनी बुक केले. अच्छा, म्हणजे बाहेरून मागणी कागदाच्या लगद्याच्या मूर्त्यांना येतेच, पण आता स्थानिक लोक सुद्धा या मूर्तीकडे वळायला लागलेत, ही एक मोठी गोष्ट आहे. आणि तुमच्या माध्यमातून आमच्याजवळ सारखे मूर्तिकार जे आहेत, म्हणजे मातीच्या मूर्त्या, त्यांना माणसं भेटत नाही, त्या लोकांनी पण माझ्याकडून 10 मूर्त्या नेल्या, 15 मूर्त्या नेल्या. अजूनही सांगतात आम्हाला असेल तर द्या. म्हटलं आता शक्य नाही, कारण हा पिरियड असतो कागदी लगद्याचा, तो लास्ट मे जूनपर्यंत असतो. पाऊस चालू झाला की लगद्याचं काम होत नाही. अच्छा, म्हणजे सुरुवाती दसऱ्यापासून सुरुवात करतो. कारण त्याला हीट जास्त लागते, उष्णता जास्त हवी, तेवढं काम चांगलं होतं. म्हणजे ते सुकायला जास्त वेळ लागतो. हां, पावसात तसं होत नाही, दमट राहतात पावसात. मग आता एक मूर्त्या बनवण्यात आल्या, त्याचप्रमाणे मातीच्या मूर्त्या सुद्धा बनवतो. मग एकूण किती मूर्त्या ह्या तुमच्या गणेश मूर्ती शाळेत बनवल्या जातात? यावर्षी सगळं टोटल नाही म्हटलं माझं 450 ते 450 मूर्त्या बनवल्या. अजूनही ऑर्डर होती पण मी घेतले नाही, कारण पेलण्यासारखं नाही, एवढं शक्य नाही. कारण गणेश चतुर्थी असं आहे की एका दिवसाचा सण आहे, त्याच दिवशी सकाळी 12 वाजेपर्यंत तरी पूजन व्हायला पाहिजे. तर असं केव्हा होतं कामा नये की आता नाही संध्याकाळी देतो, असं नाही. कारण माझ्याजवळ आत्तापासून पेंटिंगचं काम चालू आहे, दोन्ही काम चालू आहे, माती कामही चालू आहे, पेंटिंगचंही काम चालू आहे, त्या पद्धतीत काम करतो. निश्चितच गणेश मूर्तींबद्दल माहिती घेतली. मात्र अर्थकारणसुद्धा या संपूर्ण विषयात असतं. म्हणजे गणेश मूर्त्या म्हटल्या की त्याची किमती आल्याच. मग मातीच्या मूर्त्या, कागदी लगद्याच्या मूर्त्या आणि आता जे POP किंवा शाडू मातीच्या मूर्त्या, यामध्ये कसे काय फरक आहेत किमतीमध्ये, त्याबद्दल काय सांगाल? पहिलं स्टारायचं म्हणजे मी 1200 रुपये फूट कागदी लगद्याचा रेट ठेवला होता. मातीचा गणपतीचा 1000 रुपये कोऱ्याचा ठेवला होता, नुसते कोऱ्या, पेंटिंग नाही. ते पण अजूनही घेतात लोक, कोऱ्या मूर्त्या घेतात. फक्त गोमईच्या 900 रुपये फूट ठेवला होता, 1 फुटाच्याच मूर्ती, त्याच्यावर नाही होत. त्याच्यामुळे मी काय ठरवलं यावेळी की लगद्याच्या आणि मातीच्या दोन्ही रेट सारख्या ठेवायच्या, की आपल्याला बघूया तरी काय फरक पडतो. तो पण तो गेल्या वर्षापेक्षा मला यावर्षी फरक पडला. बजेट केलं तर मला तेवढंच खर्च येतो, तेवढंच हे होतं, तसं काही फरक जास्त पडत नाही. आणि दरवर्षीपेक्षा मूर्त्या वाढत आहेत काय? वाढत आहे. म्हणजे मी सांगायचं म्हणजे कोणाला बोलायच्या अगोदर लोक इथे येतात, त्याच्यामुळे मला खात्री आहे की अजूनही सांगतात. कालचीच गोष्ट, काल आरवंद्यावरून एक पार्टी आली, ती मला बोलले की आम्हाला लगद्याचा बनव. म्हटलं आता लगद्याचा नाही, तुम्हाला पाहिजे तर मी मातीचा देतो. आज माझ्यासमोर गणपती आहे, तो त्यांच्यासाठी बनवला आहे. बोललो मातीचा बनवला आहे. तर बोलले, म्हटलं लेट होईल, चालेल का? ते बोलले तुम्ही द्याच फक्त बनवून, आम्ही केव्हा आमचं न्यायचं आम्ही बघतो. म्हणजे असं आहे. म्हणजे आता जो कागदी लगद्याची आणि मातीची किंमत तुम्ही एकच ठेवली आहेत, आणि ते म्हणजे जे नागरिक येतात त्यांना परवडेल अशा प्रकारचे रेटसुद्धा तुम्ही ठेवले आहेत.
आणि एक पुढची गोष्ट विचारायची म्हणजे साधारण तुमच्या आजोबांपासून किंवा पंजोबांपासून ही गणेश मूर्ती शाळा सुरू आहे आणि आता तुम्ही ज्या गणेश मूर्ती शाळेत आहात ती मगाशी तुम्ही सांगितल्यापासून ही रस्त्याच्या म्हणजे सागरी महामार्ग जो आहे त्याच्या बाजूलाच आहे. मग तेव्हा कशी गणेश मूर्ती शाळा होती आणि आता कशी आहे यात काय? पहिलं जर बघितलं तर फक्त पार्ट्या यायच्या माझ्याजवळ, बाहेरून मूर्त्या बघून पार्ट्या यायच्या, फोटो पाठवायचे वगैरे लोक वगैरे, पण ती पार्टी माझ्यापर्यंत पोचत नव्हती, त्या जागेपर्यंत पोचत नव्हती. आता कसं इथे सागरी मार्गावर आल्यावर आणि रोडवर आल्यामुळे लोक लोकेशनवर येतात, कारण माझं लोकेशन मी टाकलेलं आहे. मुलगा हुशार, शिक्षण केलेलं आहे, कॉलेज वगैरे पूर्ण आलं, पण याच्यात त्याने रस जास्त घेतलेला आहे. माझ्यासोबत तो रात्रंदिवस काम करतो, हे एक मोठा मला आधार आहे. हे मोठं सांगण्याचं म्हणजे तो नोकरीच्या पाठी गेला नाही, आपला आहे व्यवसाय, तो वाढू या धर्तीच्या खाली आहे. निश्चितच तुमच्या मागून ही गणेश मूर्ती शाळेचा वसा चालवण्यासाठी तुमचा मुलगा सुद्धा सज्ज आहे आणि अतिशय उत्कृष्ट मूर्तिकार आहे, त्याच्याशी सुद्धा आम्ही बोलणार आहोत. पण आता जी गणेश मूर्ती शाळा बघतोय ती तुम्ही म्हटलात की आम्ही करारावर घेतलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल? करारावर घेतलं म्हणजे असं योगाने योग ठरलं की मला एक आमचा एक इथला कार्यकर्ता आहे, चांगला आहे, सामाजिक कार्यकर्ता. तो बोलला, हेमंत तू इथे काय करतो? तर म्हटलं नाही रे, माझी मातीची गैरसोय होता, गणपती चढवायला गैरसोय होते. तो बोलले की एक मी तुला जागा दाखवतो, बघ तुला परवडतील काय. ज्यावेळी त्याने इथे आम्हाला हा स्पॉट दाखवला, आता शाळा येतो, अख्खं जंगल होतं, डोंगरगाव मात होता, अख्खं जंगल होतं, ते साफ केलं, लेवल केलं. नाही म्हटलं तरी मला 5 लाख रुपये इथे जागासाठी खर्च आला. फक्त त्याला मला सिंधुदुर्ग बँकेचं जरा अनुदान भेटल्यामुळे त्याच्यातून मला जरा म्हणजे तेवढं काम माझं झालं आणि मी जिद्दीने उभं राहिलो. काही झालं तरी शाळा उभी करायची, गणपतीचा कारखाना, त्याच्यात असं की पूर्ण शाळेत गणपती भरून राहिलं पाहिजे, हे माझं ध्येय होतं. ते आज माझं स्वप्न पूर्ण आलं. निश्चितच जर आपण पाहिलं त्यांच्या बोलण्यातून किंवा त्यांच्याकडून जी माहिती घेतली याच्यातून एकच प्रकर्षाने जाणवतं म्हणजे त्यांची जी जिद्द. गणेश मूर्ती शाळा, अनेक गणेश मूर्ती शाळा आहेत ज्या पिढ्यानपिढ्या सुरू आहेत आणि या गणेश मूर्ती शाळा आज नवीन पिढीसुद्धा चालवते. मात्र एकदम ग्रामीण भागात असलेली गणेश मूर्ती शाळा एवढा सुमारे 5 लाख रुपये खर्च करून दुसऱ्याच्या जमिनीमध्ये कराराने ही गणेश मूर्ती शाळा उभं करणं आणि जिद्दीने ती गणेश मूर्ती शाळा चालवणं आणि त्याचबरोबर आपली वेगळी खासियत जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देणं, असे गणेश मूर्तिकार आपल्या या कोकणात आहेत. हे आपल्या कोकणचं भाग्यच म्हणावं लागेल. यांचेच जे सुपुत्र आहेत ते सुद्धा अतिशय उत्कृष्ट कलाकार आहेत. आपण पुढील जी माहिती आहे की त्यांना कशी काय आवड लागली आणि ते कशा प्रकारच्या गणेश मूर्त्या बनवतात हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत हेमंत मटकर यांचे सुपुत्र अनंत मटकर आणि हे सुद्धा एक उत्कृष्ट मूर्तिकार, युवा मूर्तिकार आहेत. आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालवण्यासाठी अतिशय परिश्रम घेऊन हे सुद्धा या ठिकाणी मूर्तिकाम करतात. नमस्कार, स्वागत करतो कोकणसाद लाईव्हमध्ये. सर्वप्रथम प्रश्न विचारायचा म्हणजे ठिकठिकाणी आम्ही युवा मूर्तिकार बघतो, आज कोकणामध्ये नवीन पिढीसुद्धा या मूर्तिकलेत उतरलेली आहे. आता काय सांगाल, कशी तुम्हाला आवड निर्माण झाली या मूर्ती? मी लहान असल्यापासून गणपती बनवताना वडिलांना पाहतो किंवा काका, मुंबईचे काका, गावचे काका, आणि नंतर मी शाळेतून आल्यावर गणपती करायला बसायचो. तेव्हा मला जमायचं नाही एवढं, पण नंतर हळूहळू एक ती पहिल्यापासूनच असल्यामुळे ते ॲटोमॅटिकली रक्तात उतरलं आणि मग हळूहळू मी मूर्त्या बनवायला शिकलो. मग बाबांचं काम बघून मी पण हाती मूर्त्या घालायचं बघितलं, पण तेव्हा जमायचं नाही, पण नंतर होत गेलं. जसं मी माझी प्रॅक्टिस होत गेली तसं मला मूर्त्या बनवायचं होत गेलं माझं. एक म्हणजे विषय म्हणजे लहानपणापासून मूर्त्या बघताय तुम्ही, मग तुमचं शिक्षण काय झालं आणि काही कलेचं शिक्षण वगैरे घेतलं आहे का, याबद्दल काय सांगा? मी ग्रॅज्युएट आहे, BCom केलं आहे, पण कलेचं असं काही कुठचं शिक्षण घेतलं नाही. पण हे सगळं बघून शिकत गेलो. बरेच लोक JJ गेले, DCADला गेले, तिथे शिकली, पण मी तसं काहीच नाही केलं. मी म्हणजे हे आपल्या म्हणजे वारसाने जे चालत आलंय ते बघून तुम्ही गणेश मूर्त्या घडवतात. आणि आम्ही आत्ता बघितलं पण इथे आम्हाला विविध प्रकारच्या गणेश मूर्त्या बघायला मिळतात किंवा विविध डिझाईन बघायला मिळतात. आणि एक मगाशी बाबांनी सुद्धा म्हटल्याप्रमाणे ज्याप्रमाणे मागणी येते त्याप्रमाणे पुरवठा द्यावा लागतो, तर तो कशा प्रकारे देतात त्याबद्दल काय सांगाल? आता सध्या नवीन लोक आहेत, पिढी आहेत, म्हणजे आता जे युवा वर्ग आहेत त्यांचं
एक फोटो घेऊन येणार. आता पेंडला मूर्त्या बघणार तो फोटो घेऊन येणार, मला अशी मूर्ती पाहिजे, ह्या टाईपमध्ये पाहिजे किंवा असं डेकोरेट पाहिजे. मग ते सर्वच त्यांना द्यावं लागतं तसं. जर ते नाही दिलं तर आपल्याकडे ग्राहक येणार नाही. त्या दृष्टीने आम्ही भरपूर प्रयत्न करतो असं आहे. निश्चितच. आणि कागदाच्या लगद्यापासून ज्या मूर्त्या बनवतात, यात आता तुमची संकल्पना काय? म्हणजे आम्ही आता बघितलं कागदाच्या लगद्यापासून वडिलांनी एक 4 वर्षापूर्वीपासून तुम्ही सुद्धा सोबतच होतात. मग याबद्दल काय सांगाल? ही आताची संकल्पना आणि याच्यानंतर पुढील संकल्पना तुमची काय असेल? कागदाच्या लगद्यापासून म्हणजे सध्या POPचं प्रमाण जास्त होत चाललं आहे. लोक बरेच ग्राहक किंवा म्हणा किंवा मूर्तिकार म्हणा बाहेरनं POP आणून विकतायत आणि ग्राहक खरेदी करतायत. त्यामुळे जो आपला जो कलाकार आहे, जो नवीन युवा पिढी आहे, ती ही जी हाती मूर्त्या बनवण्याचं जे हे आहे त्याच्यामध्ये ती मागे पडत चालली आहे. मग ते बनवायला बघत नाही, म्हणजे रेडीमेड आणायचं आणि विकायचं हे नको आहे सध्या. म्हणून आम्ही पण काय केलं की POPच्या मूर्त्या हलक्या होतात म्हणून लोक नेतात, मातीच्या मूर्त्या जड होतात म्हणून लोक POPकडे गेली. मग आता त्यावर पर्याय काय तर गोमय आणि लगद्याच्या मूर्त्या, कागदी लगद्याच्या. मग ते पण वजनाने हलके असतात, जे POPच्या मनाने एक भरपूर प्रमाणात ते हलके असतात. म्हणून आम्ही त्याकडे जास्त लक्ष दिला. मातीच्या मूर्त्या कमी करायच्या आणि लगद्याच्या मूर्त्या जास्त बनवायच्या, म्हणजे ते ग्राहकांना पण पटेल की हलक्या मूर्त्या आहेत आणि विसर्जन पण फास्ट होतं. मातीची मूर्ती विरघळायला 2 दिवस लागते, तिथे लगद्याची मूर्ती विरघळायला 1 दिवस लागतो. पण POPची मूर्ती तुम्ही बघितलात विसर्जन ते 6 महिने 5 महिने तुम्हाला नदीपात्रामध्ये तुम्हाला तशीच दिसेल, जी सडलेल्या अवस्थेत असेल. आणि ते बघितल्यावर फार वाईट वाटते की आपण ज्याची श्रद्धेने पूजा करतो ती मूर्ती तिथे बघितल्यावर नंतर मनामध्ये वाईट विचार येतात की हे चुकीचं आहे. निश्चित. असं कोकणात आपण पूर्वीपासून बघतोय की जास्तीत जास्त मातीच्याच मूर्त्या असायच्या, पण जसजशी पुढे पुढे दिवस बदलत गेले तसतशा POPच्या मूर्त्या आल्या. आणि जसं आपण म्हणालात तसं विसर्जन झाल्यानंतर आपल्याला आपल्याच मनाला कुठेतरी वाईट वाटतं की त्याच मूर्त्या ज्या आपण घरात पूजा करतो त्याच मूर्त्या अशा बाहेर उघड्या पडलेल्या असतात. आणि याला पर्याय म्हणून तुम्ही जो कागदी लगद्याच्या मूर्त्या आहेत त्या बनवल्यात. आता किती मूर्त्या आहेत साधारण, आणि यापुढेही तुम्ही वाढवण्यासाठी काय प्रयत्न असेल तुमचा? यावर्षी आम्ही 450च्या वर मूर्त्या केल्या, ज्या 4 फुटापर्यंत होत्या. सध्या मागणी 5 फुटापर्यंत आहे, 5 फूट 6 फूट. मग ते आम्ही नेक्स्ट इयरला पुरवूच असं मला सांगतो. आणि मेन म्हणजे जे मूर्त्या आहेत 3.5-4 फुटाच्या त्या लोकलला जास्त जातात आणि 1 फूट 1.5 फूटपर्यंत बाहेरच्या ठिकाणी मुंबई, पुणे, गोवा किंवा हैदराबाद म्हणा, बेंगलोर म्हणा, ह्या ठिकाणी 1-1.5 फूटपर्यंत जातात. म्हणजे बेंगलोरपर्यंत या मूर्त्या तुम्ही 1-1.5 फुटापर्यंत पाठवतात. आणि आता पुढे आता 5 फुटांची सुद्धा मागणी तुमच्याकडे आली आहे म्हणजे त्याच्यातून. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आता या गणेश मूर्ती शाळा आपण ही बघितली तर या ठिकाणी महिलासुद्धा काम करतात. तुमच्या वडिलांपासून ही सुरुवात झालेली आहे. मग पुढे टिकवण्यासाठी त्याचा तुमचा काय प्रयत्न असेल? अवश्य. आम्ही ज्या महिला आहेत त्यांना आम्ही कायमसाठीच बोलवलेलं आहे. म्हणजे त्यांना म्हटलं की 12 महिने तुम्ही काम इथे करा आणि कुठे जायची गरजच नाही. जे काय ते तुम्हाला आम्ही म्हणजे जे काही वेतन असेल ते आम्ही देऊ असं. आणि त्यांना पण एक हे होईल आणि त्यांना पण एक वेगळं वाटेल की आपण गणपती बनवतोय. बाहेर त्यांचं पण आता नाव होत चाललं आहे की बाबा अमुक अमुक मूर्तिकार शाळेमध्ये महिला काम करत आहेत. हे त्यांच्यासाठी पण एक मोठी गोष्ट आहे. निश्चितच. धन्यवाद ही उत्कृष्ट माहिती आपण दिल्याबद्दल. या गणेश मूर्ती शाळेची एक वेगळी खासियत म्हणजे या ठिकाणी महिलासुद्धा काम करतात. महिला गणेश मूर्त्या घडवण्याचं काम करतात. आणि माझ्यासोबत महिला आहेत. जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हटलं तर एकमेव गणेश शाळा अशी आपल्याला बघायला मिळते, ज्या ठिकाणी 10 ते 15 महिला या गणेश मूर्ती शाळेत काम करतात. माझ्यासोबत महिला आहेत. आपण बघू शकतात की साचा भरण्याचं, मातीने साचा भरण्याचं काम त्यांच्याकडून सुरू आहे. आणि आज रक्षाबंधन असल्यामुळे काहीशा महिला येऊ शकल्या नाहीत, मात्र आपल्यासोबत महिला आहेत. काय सांगाल, किती वर्ष तुम्ही या गणेश मूर्ती शाळेत काम करताय? 2 वर्ष झाली आता. 3 महिन्याचं प्रशिक्षण दिलं आणि 2 वर्ष झाली आता. म्हणजे तुम्हाला प्रशिक्षण दिलं गेलं? हो, 3 महिन्याचं प्रशिक्षण दिलं. आता तुम्ही काय काम करता या ठिकाणी? साचे भरणे, गणपती साचे भरणे, हात भरणे, डोकी बिकी भरणे असे काम करते. मग आता घर कसं सांभाळतात आणि गणेश मूर्ती शाळेत कशा येतात याबद्दल काय? घरी सकाळचं जेवण करतो, नंतर इकडे 11 वाजता येतो आणि संध्याकाळी 6ला जातो. संध्याकाळी 6 वाजता.
जवळजवळ मला मटकरांनी सांगितल्याप्रमाणे ही गणेश मूर्ती शाळा दसऱ्यापासून सुरुवात होते, म्हणजे वर्षभर चालते. मग कशी आता तुम्ही रोज येतात का गणेश? हो रोज येतो. रोज येऊन तुम्ही का? हो रोज येतो. फक्त रोज म्हणजे सकाळची येऊन संध्याकाळी येतो. फक्त 5 दिवस फक्त मधीच नाही. हां बरोबर. तुम्ही या गणेश मूर्ती शाळेत आज जवळजवळ नाही म्हटलं तरी पूर्ण वर्षभर काम करतात. मग यात कसं काय तुमच्या म्हणजे अर्थार्जन कसं होतं, म्हणजे तुमका किती पैसे मिळतात किंवा कसं काय चालतं? बाहेर आम्ही जे काम करतलो असतो ना ते इकडे जवळच्या जवळ काम मिळालं आणि आम्हाला रोजगार मिळाला, म्हणजे आमचं घर चालक लागलं. त्यामुळे आम्हाला आवड वाटली, म्हणजे कामाला यायची असते. निश्चितच एक आवड निर्माण झाली या गणेश मूर्ती शाळेत. मटकर यांनी या महिलांच्या हाताला काम दिलं आणि हे काम म्हणजे एक गणेश मूर्ती घडवण्याचं काम, मोठं काम. आणि या गणेश मूर्ती घडवण्याची आवडही त्यांना झाली आणि त्याच्यातून अर्थार्जनही त्यांच्या कुटुंबाचं होतं. कुटुंबही त्या सकाळी जेवण वगैरे करून आपलं सगळं काम आटपून या गणेश मूर्ती शाळेत येतात आणि पुन्हा सायंकाळी घरी जाऊन घरची कामं करतात आणि यात ती एक आवड म्हणून सुद्धा हे काम करतात. ही एक मोठी गोष्ट आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं की या हरिचरणगिरीमध्ये, वेंगुर्ले तालुक्यातील वांगणी हरिचरणगिरीमध्ये या कागदी लगद्यापासून किंवा गाईचं शेण आणि शेतातली माती यांचं एकत्रित करून गोमीय ज्या गणेश मूर्त्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या आणि त्याचबरोबर कशा प्रकारे बनवल्या जातात याची सुद्धा आपण या ठिकाणी या मूर्तीशाळेचे मालक हेमंत मटकर व त्यांचे सुपुत्र यांच्याकडून माहिती घेतलेली आहेत. आणि आपण या ठिकाणी आता बघू शकतात की गणेश मूर्ती ह्या ज्या सर्व बनवलेल्या आहेत, ज्या पांढऱ्या कलरच्या गणेश मूर्त्या आपल्याला दिसत आहेत त्या सगळ्या कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या गणेश मूर्त्या आहेत. आणि एक पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या कशा प्रकारे बनवायच्या आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या सर्वांनी आता बनवायला पाहिजेत अशा प्रकारचा संदेश हा या गणेश मूर्ती शाळेतून आपल्याला मिळतोय. निश्चितच या मटकर यांचा जो उद्देश आहे की गणेश मूर्ती शाळा ह्या पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या सगळीकडे बनवल्या जावा, यामुळे पर्यावरणाचाही समतोल राखण्यास मदत होईल अशा प्रकारे हा त्यांचा उद्देश आहे, तो यातून निश्चितच साध्य होईल अशी आशा व्यक्त करतो. कॅमेरामॅन साहिल बागवेसहित दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कणकवली शहरात दुसऱ्या व्यापारी महासेलला ग्राहकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. या महासेलचं उद्घाटन जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसाद पारकर यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार नितेश राणे यांनी देखील या महासेलला भेट देऊन जिल्हा व्यापारी संघाला शुभेच्छा दिल्यात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी आणि ग्राहकांचे पिढ्यानपिढ्या व्यावसायिक आणि घरगुती नातेसंबंध आहेत. बाहेरील जिल्ह्यातून येऊन सेलच्या नावाखाली अनोखी प्रलोभनं दाखवून ग्राहकांची फसवणूक होत असेल तर आपल्या जिल्ह्यातील ग्राहक फसू नयेत यासाठी कणकवली शहरातील व्यापारी आणि कणकवली शहरातील स्थानिक व्यापारी संघानं पुढाकार घेऊन आज महासेलला कणकवली शहरात सुरुवात केली.
कणकवली शहरातील व्यापाऱ्यांनी परजिल्ह्यातील व्यापाऱ्यांबरोबर स्पर्धा करून कणकवली शहरात गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती स्वस्त दरात वस्तू उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार नितेश राणे यांनी व्यापाऱ्यांचं कौतुक केलं. आमच्या कणकवली असो किंवा जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांचं खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे आणि अभिमान वाटणारं असे एक पाऊल त्यांनी आज ह्या निमित्ताने टाकलेलं आहे. आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाने ग्राहकांसाठी एक वेगळं काय आणतो ह्या स्पर्धेमध्ये कणकवलीच्या आमच्या सगळ्याच व्यापाऱ्यांनी एक अतिशय विचारपूर्वक पाऊल टाकून एक चांगला संदेश फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही पण महाराष्ट्रात दिलेला आहे की आपण स्पर्धेमध्ये उतरत असताना दुसऱ्याची ओळ कमी करण्यापेक्षा आपली ओळ त्याच्यापेक्षा मोठी कशी होईल ह्या अशी मानसिकता आमच्या सगळ्याच व्यापाऱ्यांनी ठेवल्या असल्यामुळे आणि इथे आपण पाहत असाल की प्रत्येक ग्राहकाच्या चेहऱ्यावर आमच्या भगिनींच्या चेहऱ्यावर एक समाधान आहे, उत्साह आहे आणि हा उत्साहाचा क्षण आमच्या पूर्ण व्यापारी संघटनेच्या वतीने मिळाला असल्यामुळे अनेक प्रेरणादायी पाऊल त्यांनी उचललं असल्यामुळे मी निश्चित पद्धतीने त्यांचं अभिनंदन या निमित्ताने करेन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या अनुसार प्रत्येकाला कुठेही जगण्याचा अधिकार आहे, काही खाण्याचा अधिकार आहे आणि काही स्वातंत्र्य आमच्या संविधानाने आम्हाला दिलेलं आहे आणि त्याच अनुसार अगर कुठलाही परप्रांती किंवा कुठल्याही परजिल्ह्यातले लोक येऊन इथे विशिष्ट काही सेल लावत असतील तर त्याला चोख उत्तर देण्याचं काम आमच्या स्थानिक व्यापाऱ्यांनी केलेलं आहे. शेवटी इकडच्या येणाऱ्या ग्राहकांसाठी आमच्या स्थानिक व्यापाऱ्यांशी व्यवहार करणं, बोलणं, चर्चा करणं हे कधीही सोपं आहे कारण की हे रोज दिसणारे लोक आहेत, त्यांच्यावर रोज व्यवहार करणारे हे सगळे लोक आहेत म्हणून एक वेगळी विश्वासार्हता ह्या सेलच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने ग्राहकांमध्ये जाते आणि त्याचमुळे अशा पद्धतीच्या महासेल जास्तीत जास्त घेऊन आपल्या ग्राहकांसाठी, कणकवलीकरांसाठी, जिल्ह्याकरांसाठी नेहमी काहीतरी वेगळं अगर हे आणत राहिले तर निश्चित पद्धतीने त्यांचा लोकप्रतिनिधीमधून मलाही समाधान आहे आणि हे पॅटर्न जे तुम्ही आज कणकवली पॅटर्न, सिंधुदुर्ग पॅटर्न जे म्हणताय तेच पॅटर्न अगर राज्यभरामध्ये, देशभरामध्ये तर निश्चित पद्धतीने एक चांगला वातावरण आपल्या बाजारपेठेमध्ये आपल्याला अनुभवायला भेटेल. सिंधुदुर्गातील व्यापारी व ग्राहक यांचं पिढ्यानपिढ्या हे व्यावसायिक आणि घरगुती नातं संबंध आहेत. बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन सेलच्या नावाखाली अटी लागू वगैरे किंवा प्रलोभन दाखवून जर आपल्या इकडच्या ग्राहकांचं किंमत कमी दाखवून पण माल कमी प्रतीचा देऊन जरी फसवत असेल ती आपले फसू नये यासाठी आपल्याकडील व्यापाऱ्यांनी व अकोली तालुका व्यापाऱ्यांनी पुढे घेऊन त्या ग्राहकांना चांगला व्यवस्थित किमतीत मिळा आणि लोक होईल हा सेल ही सुरू केली आहे. फायदा आपल्या सर्वांना होईल, घ्यावा सर आपणाला. व्यापाऱ्यांनी येथे महासेल चालू केला आहे आणि त्याला ग्राहकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. काय सांगाल? बस तुमच्या वाक्यातच सगळं आहे. आम्हाला फार आनंद होतो आहे. आताच आपण या महासेलचं ऑफिशियली उद्घाटन केलेलं आहे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल आम्ही तयारी सुरू केल्यानंतरच ग्राहकांनी जो उदंड प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण म्हणतो की ह्या सगळ्या विषयात महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे तो ग्राहक आहे आणि काल त्या सामान्य ग्राहकाने जो काही रिस्पॉन्स आम्हाला दिला त्यामुळे आम्ही अक्षरशः कणकवलीतले कापड व्यापारी भारावून गेलेलो आणि आज हा इतका आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी की आम्ही हे सगळे कणकवलीतले कापड व्यापारी एकत्र आज तुमच्यासमोर एकजुटीने उभे आहोत आणि त्याला ग्राहकांनी खूप प्रेमाने आणि आनंदाने आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे. किती जण काय काय सांगून जातात, अरे किती छान केलं, तुम्हाला सगळं एकत्र बघून किती वाटतं, चांगलं वाटतं, माल किती चांगला आहे, दर जे सेलचे जे तुम्ही ठेवलेले ते क्वालिटी आणि दर ह्याचं कॉम्बिनेशन आम्ही आमच्या पद्धतीने चांगलं करतच असतो पण त्याला जेव्हा ग्राहक ॲक्सेप्ट करतात, जेव्हा त्याला ॲप्रिसिएशन करतात त्याच्यानंतर आम्हाला जो काय आनंद होतो ना तो शब्दात वर्णन करणं कठीण आहे. तर आत्ताच ह्या सेलचं
महासेलचं हे उद्घाटन झालेलं आहे. हा ग्राहकांच्या सोयीसाठी गणेशोत्सवाच्या तोंडावर ग्राहकांच्या मागणीनुसार आम्ही हा ठेवलेला आहे. 10 तारखेपर्यंत हा सेल आहे, तरी जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि आपला आनंद द्विगुणित करावा अशी इच्छा आहे. व्हरायटी काय काय ठेवल्यात आणि लोकांसाठी खास ऑफर काय आहे? आता गणेशोत्सव आहे त्यामुळे महत्त्वाचं आहे की स्त्रियांचा आधी सहभाग मोठा असतो, त्यामुळे साड्या हा प्रकार आम्ही फार जोमाने हातात घेतलेला आहे. सामान्य लोकांना अत्यंत आकर्षक वाटतील आणि त्यांना परवडतील अशा कमीत कमी किमतीतल्या खूपच भारी साड्या आम्ही इथे आणून ठेवल्या. त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या कापड व्यापाऱ्यांचा अनुभव आम्ही पणाला लावलेला आहे, जो आपल्या स्थानिक लोकांसाठी आहे. त्याच्यानंतर सणासुदीच्या लोकांना हँडलूम्स लागतात, ब्लँकेट्स लागतात, टॉवेल्स लागतात, पायपुसणी, चादरी, तो सगळा आयटम आहेत. जेंट्सचा आम्ही विसरलेलो नाही. जेंट्ससाठी आम्ही शर्ट पीस आणि पॅन्ट पीसचं कापड म्हणजे 599चा सियारांचा जो सेट आहे की नाही, तो 599मध्ये 2 देतो आहे, एकावर एक फ्री देतो आहे. आणि परकर आहेत, गाऊन आहेत, इतर वेगवेगळे प्रकार आहेत. आमच्यापर्यंत खूप प्रयत्न केलेला आहे आणि असं दिसतंय की लोकांना इथे फार आवडतं आहे. घटनाच्या पूर्वसंध्येला बघितलं होतं तर आपण कालच्या दिवशी इथं झुंबड उडाली व्हायचं आणि लोकांची दुकान गर्दी आहे. काय सांगू, मी आत्ताच म्हटलं ना की त्याने अक्षरशः आम्ही भारावून गेलेलो आहे आणि ह्याच्यावरून ना एक आमच्या मनाचाच एक स्पर्श येतो की ही स्थानिक गिराईक आहे आणि आम्ही स्थानिक व्यापारी, ह्यांचा जो ऋणानुबंध आहे तो नव्याने आमच्या लक्षात आलेला आहे. आणि आम्ही तुम्हाला तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेला एक ग्वाही देण्याचं देतो की नुसतं आता सेल नाही, या सेलनंतर जेव्हा आम्ही वैयक्तिक आपापल्या दुकानात असू तेव्हासुद्धा हा ऋणानुबंध आमच्या लक्षात असेल आणि तो जास्तीत जास्त वाढीस लागेल ह्याचा आम्ही प्रयत्न करू. जिल्ह्यामध्ये मग सर्वच व्यापारी आज एकत्र येऊन असा सेल केला आहे. भविष्यात कसं होईल? भविष्यात काय नाही, म्हणजे एकमेकांचा साथ धरून पुढे जायचं आहे. आता हे कणकवलीत झालं आहे, उद्या आणखीन कुडाळात होईल, सावंतवाडीत होईल. आता एकच लक्षात आलं की शेवटी महत्त्वाचं रिलेशन काय आहे की व्यापारी आणि ग्राहक. आम्ही आता त्या 2 गोष्टीकडे लक्ष देऊनच आमची व्यापारी संघाची पुढची वाटचाल करणार आहोत. आता कसं होतं की आमचे काही जे धुरीण आहेत महासंघातले, ह्यांचा पूर्वीपासूनच आम्हाला असा सल्ला असायचा अगर असं करा असं करा, पण ते एकाच व्यापाऱ्यातले सगळे जण येऊन एकत्र होऊन काहीतरी घडवणं हे किती कठीण वाटायचं. पण आज आम्ही प्रयत्न केल्यानंतर लक्षात आलं हे सहज शक्य आहे आणि ह्याची रिपिटेशन्स तुम्हाला जिल्ह्यामध्ये कायम दिसतच राहणार. सर एक पार्श्वभूमी आहे की या सेलला आपण जेव्हा सुरू केला येतो दरवर्षी याचप्रमाणे या सेलमध्ये सातत्य असणार आहे का? विचार असेल, कारण आता हे खूपच छान आहे आणि आपण जे बोलतोय जो आहे तो दरवर्षी जिल्ह्यामध्ये येईलच. त्याला उत्तर देताना तुम्हाला हा सेल नाही, आता आमच्या दृष्टीने बघाल तर प्रतिस्पर्धी सेल आम्ही विसरूनच गेलो सर. आम्ही आणि ग्राहक आणि ह्यांचं जे आम्हाला रिलेशन ऋणानुबंध जो आम्हाला नव्याने भिडला आहे ना आमच्या मनाला, आमच्या काळजात जो भिडला आहे ना, आम्ही प्रतिस्पर्धी सेल वगैरे हे विषय विसरून गेलो. आता आम्ही हे पुढे चालू ठेवणारच. खरेदी करण्यासाठी आला की खरेदी करण्यासाठी काय काय आहे इथे उपलब्ध? बाई पण भारी देवाची आहे, पैठण्या आहे, टॉवेल वगैरे चांगले. हां, आणि काय काय आहे? परकर आहे 100ला एक परकर आहे आणि आहेत चांगले आहेत. पॉवर ब्लँकेट्स आहेत, बेडशीट आहेत, बरे आहेत. कुठून आला तू? आम्ही इथंच काय वाटलं खरेदी करताना? चांगलं आहे, चांगल्या किमतीमध्ये चांगल्याच वस्तू घेत आहे. कमी किमतीमध्ये चांगल्या आहेत, साड्या वगैरे छान आहेत. आज तुम्ही या सेलमध्ये खरेदी करताय, काय वाटतं येऊन? काय वाटतं येऊन सेलमध्ये खरेदी करण्यासाठी आलाय? छान आहे सेल, स्वस्त आहेत, दर पण छान आहेत. म्हणजे बरं आहे, सीझनमध्ये आता चतुर्थीचा सण वगैरे आलेला आहे. घ्यायला रिजनेबल रेट आहेत, मस्त आहे. कोणकोणत्या वस्तू आहेत तिथे? बेडशीट आहे, कवर आहे, चादर आहे, ब्लँकेट आहे, वेगवेगळ्या साड्या आहेत, छान आहेत, रिजनेबल आहेत. सणासुदीच्या सीझनमध्ये छान आहेत, सगळ्यांना साड्या वगैरे नवीन नवीन घेण्यासाठी मस्त आहे. कुठून आलात आपण? कणकवली. गेलात, काय वाटलं इथे येऊन? मी थोडे साड्या घेतल्या आहेत, गाऊन घेतले आहेत आणि टॉवेल घेतले. या ठिकाणी अगदी स्वस्त मटेरियल मिळणार आणि चांगलं सामान मिळते. असा सेल कणकवलीमध्ये दरवर्षी लागत राहावा आणि लोकांची सोय व्हावी ही मी आपली इच्छा व्यक्त करतो. खरेदी करण्यासाठी आलाय, काय काय आहे इथे उपलब्ध, काय सांगता? साडी आणि परकर आहेत, परत हो बेडशीट आहेत, नऊवारी साडी आहे आणि उशी कवर आहे, पायपुसणी आहे. काय वाटलं खरेदी करताना, कसं आहे? वाटतं म्हणजे चांगलं व्यवस्थित आहे, स्वस्त आहे. व्यापाऱ्यांच्या सेलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, या सेलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. हो, भरपूर आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे आणि स्वस्त पण आहे.
कुठून आला तू? इथंच कणकवलीवर. व्यापार उद्योग करण्याच्या उद्देशाने त्यांनी हा सेल सुरू केला आहे आणि आता सण सगळे डोळ्यासमोर आहेत. श्रावण आहे, गणपती लवकरच येत आहेत, त्याच्यामुळे महिलांसाठी ही पर्वणीच मी म्हणेन की या निमित्ताने खूप कमी स्वस्तामध्ये महिलांना दर्जेदार माल जो आमच्या शहरातल्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन इथे सेल सुरू केलेला आहे तो आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या महिलांसाठी खूप फायदेशीर ठरेल, शहरातल्या महिलांसाठी फायदेशीर ठरेल, जेणेकरून आपण मोठमोठ्या शहरांमध्ये जातो खरेदीसाठी. ते न करता इथल्या इथे व्यापाऱ्यांना सुद्धा एक संधी आहे या निमित्ताने की त्यांच्या माल सर्वसामान्यांपर्यंत पोचवता येण्यासारखं आहे हा सेल. त्याच्यामुळे खूप छान वाटतं आम्हाला खरेदीसुद्धा करताना. निश्चितच महिलांसाठी एक चांगली पर्वणी आहे असं देखील यांनी सांगितलेलं. आपण अन्य जे साड्या मटेरियल पाहतो त्याच्यावर जे लिहिले 130 रुपयाला साडी, आपण हे पाहतो की फॅन्सी साडी 130 रुपयाला एवढ्या कमी किमतीमध्ये आणि अशा चांगल्या साड्या आपल्याला उपलब्ध होत आहेत आणि स्थानिक कणकवलीमध्ये होत आहेत. हे आपले एक भाग्य म्हणावं लागेल कणकवलीकरांचं, कारण आपण ही जी अन्य ज्या साड्या आहेत त्या देखील त्याच प्रकारच्या प्रिंटेड साडी, म्हणजे हे जे सर्व दाखवत आहोत लाईव्ह दाखवत आहोत आपल्या कणकवलीकरांसाठी आणि ह्या साड्यांचे दर्जा देखील चांगला आहे, कारण ग्राहक देखील मोठ्या संख्येने आहेत आपण पाहत आहोत की. आणि त्याच्यानंतर काही महिला देखील खरेदी करतात. तुम्ही साडी घेण्यासाठी आलात, काय सांगा? काय ते कोणकोणत्या वस्तू आहेत ते काय सांगा? मी आता चालली आहे. चांगलं आहे, छान आहे, साड्या सुंदर आहे. काही ग्राहक आता आले, छान आहेत मटेरियल. आपण पाहतो की ज्या दुसऱ्याही साड्या आहेत त्या 300 रुपयाला साडी आणि साड्याचा दर्जा हा देखील चांगला आहे. म्हणजे महिलांसाठी एक पर्वणी म्हणावं लागेल. आत्ताच आपल्याला ग्राहकांनी सांगितलं महिलांसाठी एक पर्वणी म्हणावं लागेल, कारण अशा पद्धतीचं जी महिला वर्ग या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि ही जी साडी आहे सुंदर साडी आहे. ग्राहक देखील हे खरेदी करतायत साडी आणि त्यांना हे मटेरियल कशा पद्धतीने ते देखील पाहून घेतात. म्हणजे घरी गेल्यानंतर काही शंका कुशंका नको यासाठी हे जे सगळं पाहून घेत आहेत. काय साडीचा दर असेल? 350. कशा पद्धतीची साडी आहे? काय सिल्कमध्ये येणार साडी, सिल्कमध्ये येणार, बॉर्डर्स वगैरे आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. निश्चितच सिल्कमध्ये आणि भरपूर व्हरायटी आहेत. साडीचे 350 रुपयाला ही साडी आहे आणि हा जो सेलला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज पहिल्याच दिवशी आज उद्घाटन झालं. व्यापारी संघाचे अध्यक्ष पारकर यांच्या हस्ते हे उद्घाटन झाले आणि ह्याच्या साड्यात दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 550 रुपयाला हे जे 25 ब्लाऊज पीस आहेत, 25 ब्लाऊज पीस आपण पाहतो की 550 रुपयाला 25 म्हणजे एक ब्लाऊज पीस साधारणतः 20 ते 22 रुपयाला पडेल असा एक अंदाज आहे. आणि त्या दरम्याने जो हे 25 ब्लाऊज पीस हे पॅकेट आहे ते 550 रुपयाला, म्हणजे खूप असा चांगला प्रतिसाद ह्या सेलला मिळतो आणि एवढ्या कमी दरात कुठे हे जे मिळत नाही आहे एकंदरीत ते आपण पाहतो. आणि बिलला देखील गर्दी रांग लागलेली आहे, बिल करण्यासाठी ते रांगा लागलेले आहेत आणि जे ग्राहक आहेत ते बहुसंख्य खरेदी करत आहेत. आपण अन्य देखील वस्तू येथे पाहणार आहोत कशा पद्धतीने हा सेलला जे ग्राहक गर्दी करत आहेत. महिला वर्ग मोठ्या संख्येने आहेत, साडी खरेदीला जास्तीत जास्त गर्दी आहे. आमचे जे सहकारी आहेत त्यांना मी दाखवू इच्छितो की जे विमल परकर आहेत ते देखील येथे 100 रुपयाला येथे एक लावलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीची खरेदी येथे जे महिला वर्ग आहे ते त्यांची करत आहेत. बहुसंख्य महिला वर्ग येथे खरेदीसाठी आलेले आहेत. आपण कणकवलीमध्ये दुसरा हा महासेल म्हणता येईल, कारण व्यापारी संघाच्या वतीने सेल जो आहे तो लावण्यात आलेला आहे. तर ही जी साडी आहे ही साडी गिफ्ट दिलसे अशा पद्धतीचं आहे. 550 रुपयाला ही साडी आणि ही जवाहर साडी आहे आणि खूप चांगल्या प्रकारच्या साड्या आहेत. आपण ही ओपन करून देखील पाहणार आहोत, कारण ह्यांचा जो कलर आहे किंवा साडीचं मटेरियल आहे हे देखील खूप छान आहे. म्हणजे जेणेकरून ग्राहकाला घेतल्यानंतर समाधान वाटेल असंच एक एकंदरीत इथे आपल्याला दिसतं आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीचं हे नियोजन यांचं इथे व्यापारी महासंघाचं आहे. त्यांच्या वतीने ते साड्या. मॅडम कुठली साडी आहे, काय सांगाल? ही कुठली साडी आहे आणि काय किंमत असेल? 500 रुपयाला ही साडी आहे असं मॅडम. मॅडम काय सांगाल कुठली साडी आहे? इथे व्हरायटी भरपूर आहेत. गिरायकांना सगळं स्वस्त दरात मिळत आहे, त्यामुळे गिराईक पण खुश आहे. आम्ही त्यांच्यासाठी हा सेल भरवलेला आहे. ग्राहकांसाठी हा सेल बनवलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बहुसंख्य महिला हे खरेदी करत आहेत.
आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत, कारण व्यापारी संघाचा हा महासेल आहे तो खूप चांगला आहे. कारण कणकवलीमध्ये हा दुसरा सेल आहे आणि हा LIC ऑफिस आहे, जे तेलियाळी रोडला जे LIC ऑफिस आहे, जुने LIC ऑफिस, इथे हा सेल आहे आणि तो सेल इथे आहे. ही देखील साडी आहे, चांगल्या दर्जाची साडी आहे, 500 रुपयाला ही साडी आहे. आणि कुठल्या कुठल्या साड्या आहेत ते काय सांगाल? एकंदरीत खूप चांगल्या साड्या आहेत. आपण पाहतो की ह्या ज्या साड्या आहेत खूप चांगल्या, म्हणजे 500 रुपयाला साडी म्हणजे, आणि कलर त्याचे मटेरियल असेल हे खूप चांगलं आहे. त्यामुळे साड्या खरेदीसाठी ग्राहक बरेच येत आहेत. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतील. आपण टॉवेल देखील बघतो आहोत. जे टॉवेल आहेत ते यामध्ये 90 रुपयाला 3 टॉवेल आहेत. 90 रुपयाला 3 टॉवेल हे आहेत. यांनी इथे जे 90 रुपयाला 3 टॉवेल घेतले. तू खरेदी केली आहेस? काय सांगू, काय खरेदी केली? चांगली खरेदी. कसं वाटलं खरेदी करताना? चांगलं स्वस्त आणि मस्त साड्या आहेत, चांगल्या. मटेरियल चांगलं आहे आणि स्वस्त आहे. व्यापारी संघाने हे एक पाऊल उचललं, त्याबद्दल काय सांगू? स्थानिक व्यापाऱ्यांना इथे संधी मिळाली, चांगलं आहे. बाहेरून येणाऱ्या व्यापाऱ्यांपेक्षा आपल्या इथे आपले स्थानिक खरेदी केलं तर आपल्याला त्यांनाही बरं पडेल, आपल्याला बरं पडेल. स्थानिक व्यापाऱ्यांनी अशी संधी दिली त्याबद्दल त्यांना चांगलं वाटलं. आपण अन्य ज्या आहेत त्या वस्तू देखील पाहणार आहोत. महिला खरेदी करून जात आहेत. काय खरेदी केली आपण? टॉवेल. कसं वाटलं खरेदी करून? छान आहे, भारी भारी, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, खूप छान आहे. खरेदी करताना कुठल्या वस्तू आहेत भरपूर आहेत. साड्या आहेत, ब्लाऊज पीस आहेत, परकर आहेत, टॉवेल आहेत, सगळे आहेत. खूप बरं वाटलं असं सांगितलं आहे महिलांनी खरेदी करून. आणि आपण ज्या ठिकाणी पाहतो आहोत की त्यांचे जे कॉटन गाऊन आहेत ते 400 रुपयाला 3 असा त्यांनी दर ठेवलेला आहे. त्यानंतर मोठी उशी आहे, पिलो, हे ज्या उशी आहेत त्या 90 रुपयाला 1 पीस आहेत. आणि अशा पद्धतीने हे चांगला ग्राहकांसाठी हा महासेल, दुसरा महासेल आहे. आणि एकंदरीत या सेलला खूप चांगला प्रतिसाद देखील मिळतो आहे, हे आपण एकंदरीत पाहिलं. कारण येथे जो येणारा जो ग्राहक असतो तो आपल्या खिशाला, बाबा आपल्या खिशा परवडेल अशाच पद्धतीने काही ग्राहक येत असतात आणि त्या दर्जाच्या यांना वस्तू देखील मिळत आहे. कारण व्यापारी संघाने हे चांगलं काम केलेलं आहे आणि व्यापारी संघाच्या वतीने अशाच पद्धतीने जे नियोजन आहे ते करत राहावं. कारण जर समजा आपल्या कणकवलीत स्थानिक व्यापारी असेल आणि स्थानिक ग्राहक असेल यांचे कुठेतरी ऋणानुबंध वाढतील असं देखील येथील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने भविष्यातही आपण सेल येथे ग्राहकांसाठी लावू असंच ह्या व्यापाऱ्यांनी आपल्याला सांगितलं आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 25 93 76 75 88 44 81 18. रिक्षा चालकांना राखी बांधून राष्ट्रवादीने अनोखं रक्षाबंधन साजरं केलंय. रिक्षा चालकांना राखी बांधण्याचा एक अनोखा उपक्रम तुम्ही घेताय, नेमकी संकल्पना काय? रक्षाबंधन हा बहीण भावंडांच्या अतूट संबंधांचा आणि नात्याचा हा एक आगळा वेगळा कार्यक्रम आणि सगळी बहिणी आतुरतेने या दिवसाची वाट बघत असतात.
आज 7:30 वाजता मुहूर्त सुरू झाला आणि आम्ही ठरवलं की यावेळेला आमच्या रिक्षा चालक बांधवांना राखी बांधायची. खरं तर आमचे हे बांधव अविरत कष्ट करत असतात, दिवसात म्हणजे 24/7 म्हटलं तरी ते काम करत असतात. आमचे एक रक्षण करते म्हटलं तरी चालेल. कधी म्हणजे आम्ही रात्री बेरात्री बाहेर गावावरून आलो तर आम्हाला घरपोच व्यवस्थित सोडतात, कारण इतके वर्षाची त्यांचं काम बघितलं तर असं कुठेच काही चुकीची घटना किंवा काही या बांधवांबद्दल घडलेली नाही किंवा त्यांच्याकडनं घडलेली नाही. एखाद्याची वस्तू जर सापडली समजा रिक्षा तर तिथे परत देतात प्रामाणिकपणे. मी तर कॉलेजला असताना रात्री 2 आणि 3 वाजता स्टँडवर यायची, पण तिथे आमचे रिक्षा चालक बांधव असल्यामुळे मला कसलीच भीती वाटत नव्हती की माझ्या आईवडिलांना भीती वाटत नव्हती. ते मला घरपोच सोडायचे आणि असे कितीतरी मुलींना महिलांना एक आपला रक्षण करता आणि एक भाऊ अशी एक वेगळं आगळं वेगळं नातं रिक्षा चालक बांधव आणि महिलांमध्ये झालेलं आहे. आणि खरं तर त्याचमुळे त्याची जाणीव म्हणून आज आम्ही त्यांना राखी बांधत आहोत आणि खरंच आम्हाला खूप छान वाटते आज त्यांना राखी बांधताना. नक्कीच राज्यात जे मुख्यमंत्री आहेत ते सुद्धा एक रिक्षावाले आहेत आणि आज रिक्षावाल्या बंधूंना तुम्ही राखी बांधल्यानंतर बहीण म्हणून या भावांसाठी काय मागाल मुख्यमंत्र्यांकडे? आमच्या आता भावांच्या बऱ्याच अडचणी येतात. ते 24/7 एवढं काम करू नये तसं त्यांना काहीच मंडळाची स्थापना लवकर व्हावी. आता दादांची आमची मागणी आहे की कल्याणकारी मंडळाची स्थापना, हो त्यांनी मागे पण सांगितलं की कल्याणकारी मंडळाची स्थापना ही लवकर झाली पाहिजे आणि सातत्याने सगळे बांधव त्यासाठी प्रयत्न करतात आणि खरंच आम्ही पण त्यांच्यासाठी याचा पाठपुरावा करू आणि जोरदार ही मागणी करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब खेमसामंत भोसले व पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या हस्ते मानाच्या सुवर्ण नारळाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर मोती तलावात सोन्याचा नारळ अर्पण करण्यात आला. सालाबादप्रमाणे सावंतवाडी पोलिसांनी मानाचा नारळ शहरातून वाजत गाजत मोती तलाव काठावरती आणला. सावंतवाडी संस्थान व मानाच्या नारळाची पूजा राजेसाहेब खेमसावंत भोसले पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर सोन्याचा नारळ पाण्यात अर्पण करण्यात आल्यानंतर उपस्थित सावंतवाडीकरांनी नारळ अर्पण केले. यावेळी मोती तलावाभोवती मोठी गर्दी पाहायला मिळाली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा नारळ देखील यावेळी तलावात अर्पण करण्यात आला. यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजे खेमसावंत भोसले, युवराज लखमराजे भोसले, युवराजनी श्रद्धाराजे भोसले, पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, राष्ट्रवादीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना परब, पूजा दळवी, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, दिलीप भालेकर, कोतनीस, सुमन गुरुजी आदींसह सावंतवाडी पोलीस नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.